है मेरी है आरज़ू ए जिचो बर्थडे हा बघ मनीष तो मनीष रवलो कोण अजून ना वाजले कितके वाचले सवण मरे सारखे नवांग होतो मरे रवलो ख येतलो अरे पण ते सांगलंय माहिती का चांगलंय रे आज काहीतरी असताला आज बर्थडे मरे बर्थडे आज पार्टी असतली वाटा ना रे तानी रे तो येऊ बघ आता इलो ना की ती नाटका बघ मग कळटाला समजला मग ना रे दितलो रे ना रे ना ना रे वाटा ना रे दितलो रे दितलो काय दितलो पार्टी दितलो तमतला आमचा खय मेले बसले आज बर्थडे आणि किती येता मला वय तर वाटतं हेंका वर्षाच्या वर्ष पार्टी देऊ आहे कंटाळ शी पैसे ना किशा ते बसले काय रे येऊन ना अरे इला बरे मनीष दादा वाढदिवसाच्या तुका माहित हा अरे आज ह्या रत्न जन्म गेला बघ का भावा वाढदिवसाच्या भरपूर आणि कायच्या कायच शुभेच्छा हॅपी बर्थडे भावा हॅपी बर्थडे प्रकट दिनाच्या खूप खूप तुमका माहित काढलं विसरलं आम्ही थँक्यू भैया विश केलं बरं दिसलं आम्ही त्या कामा विसरलो आज पार्टी हा पार्टी असते रे अरे पार्टी असतात ना पार्टी रे कसं मला पार्टी मोबाईल घेतल्या पार्टी गाडी घेतल्या पार्टी टीव्ही घेतल्या पार्टी आता मोठे आलो रे अरे पण ते मोबाईल ती गाडी घेतल्या केव्हा दिलाय पार्टी बाबा आमका सोन्या आमका नाही ती कोणाक दुसऱ्याकच दिल्या तुमका देऊ ना मी आमका पार्टी ना असा आता पैसे मरे वाचून मरे लग्न बिग्न असं विचार मोठे झालाय मरे आता कसले पार्टी या गावतले पहिली चांगलं मी इल्या बरोबर याची नाटकं चालू होतली बघलंय मग नाटक पैसे वाचूक शिकार पार्टी ना खरा सांगलेलं रे पार्टी बिर्टी काय जा रे ना रे शक्यच ना आल्या वाटा ना पार्टी मला कसे करतात बघला. वाचून लग्न बिग्न करा रे आता काय अपेक्षा ठेवलेले हसता की रे त्यांनी बरोबर सांगितलं. अरे तू त्यांनी कसं सांगितलं म्हणला? काय सांगलेलं? ते येऊच्या आधी सांगलेलं. मी आधी आधी दिवचो म्हणान मी म्हटलेलं दितलो नाटक करून हसन दाखवू नको पार्टी ते मटक्याचे पैसे आणले आणि पार्टी दित ते आमका सांगताय का दिली मामी हा दिली, मटक्याचे तुझ्या बरी पैसे. डायरेक्ट सांगले ना म्हणा आम्ही आपलं एकदम नेटात सांगलो दितलं पार्टी आमका रे काय अरे दिना जो पार्टी बघ कोटा दिसता आलाय पार्टी दिन तू मोठा आहे माहिती आणि पार्टी दिली तर बघ या हो मी सांगतो तुझं करतला तुझ्या इतको दम आला तिच्या पार्टी देऊन दाखव तू भाजी पाव दिलाय मरे दिली मामी दोडा मागायचं सगळ्यात बेस्ट हॉटेल राधिका हॉटेल राधिका हॉटेल मध्ये पार्टी ना रे हो देऊन पावाना रे दिलू तर तुझ्या टकलेवरचो एक कॅस माका दिसतं का म्हणे माझी पाठी ते दाढी काढूक लागलेलं आहे मग मटक्याचे पैशान पार्टी देऊन आता मी दिलू ना तर टकलेचे सगळे कॅस आणि सकाळपासून माझे पाय दुखतात रे पाय दाबणार कोणतरी होय ते माझे पाय दाबू होय कोणी करतलं त्या अजिबात हे सांगते तू काय करतात काय गेले हे बघ बिया ना अजिबात बिया नको अजिबात काही एक टेन्शन घेऊ नको अरे बघ मी आफे मा तुका माझ्यावर विश्वास हा मा अरे मी तुका सांगतो मरे मेल्याच्या खिशात ना हे बघ 70 ते 80 रुपये इतके असतले त्याच्याकडे आणि त्याच्याकडे ना 100च्या वरती काय मेलो जातलो तो फक्त तुझ्या शब्दावर विश्वास ठेव ना. अरे हे बघ कॅश बघ कितके वाढेल तुझ्या अजून वाढवच्या लक्षात ठेव. तू दितलंय मा हय बघ रे दितलंय मा माका पाठी राजन असो झाल्यान रे आणि काय काय फुलाव तू बाद झालं तो असोच तो नाही हो. तू दितलंय मा हा बघा पार्टी देऊ गई ऍडजस्ट मला काहीतरी करू कस तू काय कर आता बोललेलो असा विषय आहे बाबा तू खयसून तू मित्राकडसून आता माका काय सांगू नको पण आमका पार्टी होई आता तुझ्या आहात का काय आहात मग असं पैसे असत रे. 500-600 तरी ना, आहात असे ना? ना, असं. 1000 सांगलं 500-600 50 60 आणि 70 ह्या काय ह्यानी काय करूया आम्ही हा आणि ते सुद्धा औषध मरे 2 दूध पिशवी हाडूक सांगले
आईच्या गावात आणि 12च्या भावात हे दूध पिशेतच गेले पैसे. तू बाद झालं कसं करतलं ते बघ मला थंयसर काहीतरी तुका उडयती ना थंयसर. पाटल्या टायमाक हेनी माका मला फुल दाढी माझी करूक लायले हा. सोन्यासारखे हा. चक्को केलाय आणि ह्याचा मरे बॉन्ड करा बघा दितोय मा सोलूनच टाकतो उडव ह्याचा ह्याचं सोलून टाकतो फुल हा येऊनच दाखय तू येऊन टाकले रे कॅश ठेवून यायचं कसे पैसे हाड तुझे पाय दाबूक लायतले मी बघ हा, कसे तू पैसे काय हाड? टेन्शन घेऊ नको एका वेडा चंदन करूनच सुटले ते तासून उडवायचा. तुझ्या केसांका आणि तू इथे पाय चपून सांगलाय बघ काही एक भिया नको त्या यो मेलो दितो राधिका हॉटेलात पार्टी हो दितलो नक्की मग? 100च्या वरती राहता हो तुका माहित नक्की बघ तू अरे हो हो काही एक नाही ती भिया नको बिंदास चॅलेंज स्वीकारतात काय काय त्याला तुका लागा ना बाकी काय ना आधी सांगतो अजिबात भिया नको. झालं रे स्वीकारला तुझा चॅलेंज. चला 7 वाजता दोडा मार्गातल्या बेस्ट हॉटेलात मरे बेस्ट चायनीज आणि तुम्ही खाशात चल हाय रे जाऊया बरं हा डन. पण माझे अटी आहोत. तुझ्या आता मागच्या वेळी तुझे जसे अटी होते बो तसेच माझे अटी सांगू आहोत. नये रे जमाचा नाही. अट्टी कसले घालतो अरे हा, सांग चलो घरासून पैसे हाडटा कामा नये. हा खुईच्या मित्राकडसून पैसे हाडटा कामा नये. हा. उधारी तर नकोच समजला मा. आणि त्या मटक्याचं झालं नको हा ते भाई वकान मेरे माझी पाठी यांनी दिली दिले मा. पण वकाल मेलू ना दिलं मा. ना विषय बरोबर मटक्याचे- म्हणून मी मटक्याचं खाल्लं. मटक्याचो भाई माझं दिवचो मी लाईनच ना मटको भाई लाईन ना हा तुझे झाले अटी मान्य काय ना रे सगळं मान्य याचं काय सोलूचा आता बॉन्ड करा तुझं सांग पावत सोलतात बोलतात तो तू सोलू तयार हा तू पहिलीच सांगतो केल्यान झाल्या अरे भाईचे वाईट पाय दुखत ते तयार राहायचं काय खुईचा सांगतो इता करतो पण फक्त त्या पार्टी ती रे काय राधिका अरे वा. हॉटेल राधिका राधिका हॉटेल हॉटेल best 7 वाजता hotel. best. बेस्ट हॉटेल सगळ्यात बेस्ट चमन गोटा सांगला ह्या बघ आपलं हॉटेल राधिका हॉटेल सगळ्यात दोडामागातलं पॉश आणि आपला हॉटेल रे आपण तुमका दिताना कसा सॉलिड मस्त मग- जगास कॉलेज हॉटेलला वाटतो ना पॉवरफुल रे या भारी रे जबरी हॉटेल काय लाइटिंग बी रे वा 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 बघलात का आपलं हॉटेल जबरी ये बस भारी रे एक नंबर हा मनीष ओके एक नंबर आणि हो वर तुला हॉटेल आणि या बघ हॉटेल दोडा मार्गातला सगळ्यात टॉप हॉटेल हा शपथ, राधिका आता हॉटेल. तुमका खाऊचा आता खाया कळला है मरे ना? थांबलंय पैश गुड इव्हनिंग गुड इव्हनिंग गुड इव्हनिंगचा बरा काय हा खाऊ चिकन राईस चिकन अंडे चिकन कोल्हापुरी चिकन कढाई चिकन चिकन लॉलीपॉप थांब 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 पुरे पुरे त्या सगळं बरा लॉलीपॉप हा काय नाही लॉलीपॉप लॉलीपॉप घेऊन ये कितना फुल एक एक plate. होय नाही बरा ए नाही नाही बघा ना चिली चिकन चिली एकदम चकचकीत हा बघा बघा कशी चिकन चिली चिकन चिली एक ना हा एक भाई चिली भाई माका ना चिकन राईस ते बघ फोडी फोडी घालून असतं बघ चिकन राईस. आणि माका चिकन नूडल मस्त पैकी शेवई लांब लांब कळा एक चिकन नूडल ना बेगीन हाडा काय बेगीन ओके मस्त मारो ना बघलात का आपलं हॉटेलच एक नंबर राधिका हॉटेल म्हणतात ते कळालं? एक नंबर कडक चला सुरुवात करूया ना चला चला करून टाक. हा मला मस्त गरम गरम आमरे जबरी रे
अरे रे भारी रे powerful एकदम. काय आला तुझ्यामध्ये माझ्या केसांग धक्को जरी लागलो ना लक्षात ठेवा तुझ्या विश्वासात मी होऊन गेलो. माझा विश्वास आम रे तुका एवढ्या मोठ्या हॉटेलात घेऊन येतो. अरे पिशा तो मनीष ना 70-80चा टार्गेट देता 100च्या वरती काय गेलो तो. अरे मेहनतीन वाढायले बघ बघ. अरे पिशा तुझ्या केसांका काही एक जावतो ना मी तुका सांगा ह्याची फुल स्टोरी. अरे ह्यो ह्या झाला की ना ह्यो आतलो पाणी घाचो आम्ही जाऊया करा तिथे हसतात की बिल दितल होतं पिशा काय करून मरे तुझ्या भावान काय केला ना आणि पैसे गमयले तर हा शकून ना मेले पैसे दितल. तू फक्त बिल दी मध्ये ह्याचो बोलता सोलूचो झाला लक्षात ठेव. तू फक्त पैसे टाक. काय आज वेळा चंदन करतोच मजा बघायची. आता बघ कुत्रो असं वस्तर आहे ना वस्त बघ बघ तू खा तू काय व्हा तू पार्सल व्हा तयार राह मग सांग सांग मी असली सांग सांग भाई राजा दोन प्लेट राईस. एकटो खाताले काय मदत नको नको सोपं नाही जाऊ ना मी आहे मरे हाव रे सोपला मरे सगळे डिशी बघलोय मला टेस्टी एकदम. अरे जबरदस्त म्हणजे असो लॉलीपॉप मी खाऊ कत ना. चल झाला बिल देऊ. अरे ते टेन्शन घेत. अरे आता करी मजा ते काय घेऊन बसलाय. काय रे बाबा चला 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 कितक्या लावाय बिल बघ बघ 680 असत रे 680 का आपण काय इतक्या. असत रे असत 500 600 700 800 680 बिल झाला मग दर बाई 700 रुपये. चल थँक्यू भाई मस्त डिशेस मस्त. गॅस काढून तुझे तयार राह फुल सुईत कळा काय. नको रे असं नाही रे थोडे तरी आणि सिर के ऊपर एक भी बाल नहीं दिखना चाहिए भाई. बरोबर. हाँ बोनकारो सोलता दिसता बुडकुला करूचा असा बघा झिरो बरोबर नको रे आणि एक बाल भी नहीं दिखना चाहिए. करून टाकलोय मोगेंबो खुश हुआ मरे उड़े सगळं उड़े पूरा निकालिए पूरा पीछे का वगैरह क्या रे हिला रे
अजिबात हाय काय करू नको. बापरे जोर लाय रे. खाल्लंय मग मटन चिकन चिली दाम रे. अरे बनून बघ तरी माका पाठी पूर्ण आहे. दाढी काढूक लागलेलं दाब दाब. अरे पण पैसे कुठून आणले? पैसे कशून आणलं तू ते सांगलेलं कोणाकडसून उधार ना मम्मी कडसून ना मित्राकडसून ना तरी आपण पार्टी दिली धमाकेदार. कडक रे कडक एकदम कडक. अरे खुशून हाडले पैसे सांग मरे. तोंड दाखवून मेला खुशर जागा दवरूंक ना मका. सुळसुळीत मस्त आला ना. अरे खुशून हाडले पण पैसे याच्या नादाक लागलो आणि दाब दाब ते येतं तुझं काम कर. माहित नसलं रे दिला ना परत येऊन ना काय वाटत नसलं पण दिले मेरा खाल्लंय काय ना. खालती खालती दाब खालती दाब. अरे पण सांग तरी कसे हाडले पैसे ते. कसे हाडलं सांग बाबा. मेल्या तुमका सांगान गेलो मी पण तर गेलो मरे. शेवायचा पावला उलटी पावला शेवय. फाल्या मी रे शेवयाने आजो दिला. हो फाल्या शेवय पण कसं फाल्या मी नसतलो ना म्हणून आजच वर्षभराचा देवाचा चुकता नाही म्हणून आजच फिरतो. आडा काय बर शेबय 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 आडा म्हणजे कोणा घरात. हा आजी हाडलं भाई. बरा चल येतो चल बरा येतो. शेबय पावला हुई पावला शेबय. फाल्या बोलायच्या वयात किती आलो. फाल्या बिला माका सांगा नको. चल तू आधी बुचू सांग पैसे आण. फाल्या मरे शेबय मोठो पप्पन 50 दिवस सांगले आड. हा आमार चौकशी खूप तू काय अशी 50-60 जणांच्या घरात फिरलो आणि हाडलो समजला का. आणि ते सुद्धा हक्कान कोणाकडसून उधार ना माझ्या मम्मीकडसून ना मित्राकडसून ना समजला का. कळलं विषय काय तो. दाब चल फुट दाबू नको तुझा आता माझा बदला फिटाम फिट. चला रे त्याचे गजली कसले. अरे देवा पहिली जर कळाला ना तर बरा जाताला होता. शी माझी इतकी कॅस मेहनत मी वाढेल. आमचं चान्स बोललं दोन्ही पाठी काय काम. तर मित्रांनो दोडामार्गमध्ये आल्यावर एक नवीन हॉटेल उघडलंय राधिका हॉटेल. तिथे तुम्हाला चायनीज चहा नाश्ता मालवणी जेवण आणि इतर अनेक डिशेस आहेत. खूप टेस्टी आणि सुंदर असं हॉटेल आहे. दोडामार्गमध्ये आल्यावर नक्की भेट द्या. आमचे असे नवीन नवीन विनोदी एपिसोड येत राहतात. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आमच्या आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तुमचे चांगले चांगले कमेंट टाका. आपण भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय टेक केअर. ना रे वाटा ना रे मजा येते काय करतो बरं बसता.